वेलकम टू इझी वर्ड्स. आज आपण शिकणार आहोत कफ. याचा मराठीत अर्थ आहे खोकला, कफ, सर्दी. एक्झाम्पल नंबर 1. शी हॅज अ persistent cough that won't go away. He has a persistent cough that won't go away. याचा मराठीत अर्थ आहे तिला सतत खोकला येतो जो जात नाही. एक्झाम्पल नंबर 2. Cover your mouth when you cough to prevent spreading germs. याचा मराठीत अर्थ आहे जंतू पसरण्यापासून टाळण्यासाठी खोकला येताना तुमचे तोंड झाका. Thanks for watching.